नमस्कार मंडळी. पिसारावर मायबाप प्रेक्षकांचे पुन्हा एकदा स्वागत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की पिसारावर मी कृष्ण ग्रंथातील काही गोष्टी सांगत असते. होय, आज मी तुम्हाला कालिया दमनाची गोष्ट सांगणार आहे. तर या कथेत रमायला तुम्ही तयार आहात ना? कारण मी तर तुम्हाला या कथेत रमवायला खूप उत्सुक आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात. पण त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी प्लीज माझं चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्या. सुरुवात करूयात. तर श्रीकृष्णांना कळून आले की यमुना जळ कालिया सर्पामुळे दूषित झाले आहे आणि त्यांनी त्या महाकाय सर्पाला शिक्षा करून त्याला यमुनेचा त्याग करून इतरत्र जाणे भाग पाडले आणि अशा रीतीने यमुना जळ परत शुद्ध झाले. सुरुवातीला काय झाले? सुरुवातीला यमुना नदीत एक मोठा डोह होता. त्या डोहात काळ्या वर्णाचा महाकाय सर्प कालिया निवास करीत होता. त्याच्या तीव्र विषामुळे तेथील परिसर इतका प्रदूषित झाला होता की त्याच्या उच्छ्वासातून अहोरात्र विषारी वायू बाहेर पडत असत. जेव्हा कधी पक्षी त्या डोहाजवळून उडत असत तेव्हा ते तात्काळ मरून पाण्यात पडत. यमुनेचे पाणीही अगदी विषारी बनले होते आणि त्या पाण्याचे वाफेने दोन्ही तीरांमधील वृक्ष आणि गवत अगदी सुकून गेले होते. श्रीकृष्णांनी त्या महासर्पाच्या विषाचा परिणाम पाहिला. वृंदावनासमोरून वाहणारी यमुना नदी संपूर्णच आता अंतकारी बनली होती. श्रीकृष्ण असुरांचा संहार करण्याकरिताच भूलोकी अवतीर्ण होतात. असे हे असुर संहारी श्रीकृष्ण यमुना काठावरील कदंबाच्या वृक्षावर चढले. कदंब वृक्षाची फुले गोलाकार पीतवर्णाची असतात. हा वृक्ष सामान्यतः वृंदावनात आढळतो. श्रीकृष्णांनी कदंब वृक्षावर चढताच आपले कटिवस्त्र घट्ट बांधले. एखाद्या मल्लाप्रमाणे त्यांनी आपले दंड थोपटून त्या विषारी पाण्याच्या डोहात उडी घेतली. श्रीकृष्णांनी ज्या कदंब वृक्षावरून उडी मारली होती ते केवळ तोच वृक्ष तेथे जिवंत होता. श्रीकृष्णांनी पाण्यात उडी मारल्याबरोबर जणू काही एखादी प्रचंड वस्तू पाण्यात पडली असावी त्याप्रमाणे यमुनेचे पाणी दोन्ही काठांवर दूरवर उडाले. श्रीकृष्णांच्या अशा सामर्थ्याचे प्रदर्शन मुळीच अद्भुत नाही, कारण ते सर्व सामर्थ्याचे भंडार आहेत. श्रीकृष्णांनी त्या डोहात एखाद्या मोठ्या बलवान हत्तीप्रमाणे पोहत असताना त्यांच्या हालचालीमुळे पाण्यावर मोठा ध्वनी उठू लागला. कालिया सर्पाला तो ध्वनी ऐकू गेला. त्या प्रकारचा गोंधळ त्याला सहन झाला नाही आणि तो आपल्या निवासावरच हल्ला करण्याचा प्रयत्न असल्याचे त्याच्या लक्षात आले. तो अविलंब श्रीकृष्णांसमोर येऊन ठेपला. कालियाने पाहिले की तेथे वस्तुतः दर्शन करण्यायोग्य एक सुंदर बालक होते. त्याचे सौंदर्य अनुपम होते. त्याचे शरीर अतिशय सुंदर आणि सुकुमार होते. वर्ण नूतन मेघाप्रमाणे श्याम होता. चरण कमल सदृश होते. त्याच्या छातीवर श्रीवत्स चिन्हे होती. पीतवर्णाची वस्त्रे होती. त्याच्या अंगावर हिरे जडित अलंकार होते. त्याच्या सुंदर मुखावर स्मित विलसित होते आणि ते बालक मोठ्या सामर्थ्याने यमुनेच्या जळात विहार करीत होते. कालियाने जरी श्रीकृष्णांचे असे सौंदर्य पाहिले होते तरी त्याच्या हृदयात क्रोध उफाळून आला आणि त्याने श्रीकृष्णांना आपल्या शक्तिशाली वेटोळ्यात घट्ट जखडून घेतले. वेटोळ्यांनी कृष्ण जखडून गेल्याचे पाहताच श्रीकृष्णांवर प्रेम करणारे सर्व गोप बालक आणि वृंदावनवासी भयभीत झाले. अखेर त्यांचे जीवन धनसंपत्ती प्रेम कर्म असे सर्व श्रीकृष्ण प्रित्यर्थच होते. अर्थातच श्रीकृष्णच त्यांचे जीवन सर्वस्व होते आणि जेव्हा त्यांचे जीवन धोक्यात आले तेव्हा ते भयाक्रांत होऊन खाली कोसळले. यमुना काठी असा प्रकार झाला तेव्हा सगळीकडे अपशकुन प्रत्ययास येऊ लागले. धरती कंप पाहू लागली. आकाशातून उल्कापात होऊ लागले. पुरुषांच्या वाम अंगात कंप सुटू लागला. हे सर्व अपशकुन तात्कालिक संकटांचा संकेत देणारे होते. अशी अमंगल लक्षणे पाहून नंद महाराजांसहित सर्व गोप गोपिका संकटांच्या आशंकेने चिंताक्रांत झाल्या. त्याच वेळी बालक श्रीकृष्ण बलरामांशिवाय एकटाच गोप बालकांबरोबर गायी चारण्यासाठी वृंदावनात गेला असल्याचे त्यांना समजल्यावर ते अधिकच काळजीत पडले. श्रीकृष्णांवरील अत्यधिक स्नेहामुळे त्यांच्या शक्तीचा विस्तार न समजून सगळे वृंदावनवासी चिंतेने व्याकुळ झाले. त्यांना श्रीकृष्णांशिवाय अधिक काहीच प्रिय नव्हते. सर्वच वृंदावनवासी श्रीकृष्णांना पाहण्यासाठी गावाबाहेर आले. वृंदावनातील मुले, वृद्ध स्त्री पुरुष, गोपगोपिका, पशु आणि इतर जीवमात्रे अशा सर्वांकरिता श्रीकृष्ण हेच त्यांच्या जीवनधारणेचा एकमात्र विषय होते. असे सर्व घडत असताना अखिल ज्ञानाचे स्वामी बलराम केवळ स्मित करीत होते. आपला अनुज किती सामर्थ्यशाली होता याची त्यांना कल्पना होती
आणि जेव्हा तो या भौतिक जगातील एका सामान्य सर्पाबरोबर लढत होता तेव्हा कोणतीही काळजी करावयाचे काही कारण नव्हते. आता हे जमलेले सगळे वृंदावनवासी अतिशय काळजीपूर्वक श्रीकृष्णांच्या जमिनीवरील चरणचिन्हांचा शोध घेत गडबडीने यमुना तीराकडे निघाले. अखेर ध्वज, धनुष्य, शंख इत्यादी चिन्हांकित चरणचिन्हांचे अनुगमन करीत ते यमुनेच्या काठावर आले आणि त्यांनी पाहिले की यमुनेच्या डोहात कालिया नामक महाकाय सर्पाने श्रीकृष्णांना आपल्या शरीराच्या वेटोळ्यात घट्ट बांधून पकडले आहे आणि ते पाहून सर्व गाई वासरे आणि बालक रुदन करत आहेत. हे सर्व भयंकर दृश्य पाहून वृंदावनवासी जनांच्या दुःखाला पारावर राहिला नाही. भगवान बलरामांच्या मुखावर मात्र स्मित विलसित होते. ब्रजवासी जन मात्र दुःख सागरात बुडून गेले होते, कारण त्यांच्या मते आता श्रीकृष्ण परत येणे शक्य नव्हते. अर्थातच वृंदावनवासी जनांना श्रीकृष्णांविषयी फारशी जाणीव नव्हती, परंतु त्यांच्या श्रीकृष्णांवरील प्रेमाला मात्र तुलनाच नव्हती. इकडे यमुनेत श्रीकृष्ण कालिया सर्पाच्या पाशात गुरफटला आहे आणि काठावर सगळी मुले आणि गाई वासरे शोक करीत पडली आहेत. हे पाहून ते असहाय्य होऊन श्रीकृष्णांच्या कृत्यांची, त्यांच्या सुहास्य वदनाची, त्यांच्या मधुर बोलण्याची आणि वागण्याची आठवण करीत शोक करू लागले. त्यांना संपूर्ण त्रैलोक्य शून्यवत वाटू लागले. श्री चैतन्य महाप्रभूंनी देखील म्हटले आहे की मला श्रीकृष्णांविना संपूर्ण जग शून्य वाटत आहे. हाच कृष्ण भावनेचा सर्वोच्च स्तर आहे आणि सर्वच वृंदावनवासी कृष्ण प्रेमाच्या सर्वोच्च स्तरावरील होते. जेव्हा यशोदा माता तेथे आली, तिने आणि तो प्रकार पाहिला, तेव्हा ती यमुनेत प्रवेश करू लागली, परंतु तिला मज्जाव केल्यामुळे ती बेशुद्ध होऊन खाली पडली. सर्वांच्या नेत्रांतून वर्षाकालीन पावसासारखा अश्रुपात होत होता. यशोदा मातेला सचेतन करण्याकरिता ते मोठ्याने कृष्ण लीला सांगू लागले. यशोदा माता अजूनही मृत्वतच पडली होती, कारण तिचा प्राण श्रीकृष्णांच्या मुखकमळावर एकाग्र झाला होता. ज्यांनी श्रीकृष्णांना आपल्या प्राणासहित सर्वस्व अर्पण केले होते असे नंदादी गोपगण आता यमुनेत प्रवेश करण्यास सिद्ध झाले, परंतु बलरामांनी त्यांना मोठ्या प्रयत्नांनी थांबवले, कारण कोणतेही अनिष्ट घडणार नव्हते यांची त्यांना जाणीव होती. जवळजवळ पाऊण प्रहर श्रीकृष्ण एखाद्या सामान्य बालकाप्रमाणे कालियाच्या विळख्यात बांधून पडले होते, परंतु श्रीकृष्णांनी पाहिले की आपले माता पिता, गोप गोपिका, गाई वासरे, बालमित्र हे सर्व मृत्यूच्या निकट पोहोचले आहेत आणि आता अल्पावधीतच त्यांचे मरण अटळ आहे. तेव्हा त्यांनी कालियाच्या पकडीतून स्वतःला सोडवून घेतले. त्यांनी आपल्या शरीराचा विस्तार करण्यास सुरुवात केली आणि त्यांना पकडीत घट्ट पकडून ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कालियाच्या शरीराला अतिशय ओढ बसू लागली. त्यामुळे त्याची पकड शिथिल झाली आणि श्रीकृष्णांना सोडून देणे त्याला भाग पडले. आता कालिया अतिशय खवळला. त्याने आपला भयंकर फणा उभारला. उच्छ्वास करताना त्याने नाकातून विषारी वाफा बाहेर पाडल्या. त्याचे नेत्र क्रोधाग्नीने लाल भडक झाले आणि तोंडातून ज्वाला बाहेर पडू लागल्या. तो महाकाय सर्प स्तब्ध राहून काही काळ श्रीकृष्णांचे निरीक्षण करू लागला. दोन्ही फणांनी श्रीकृष्णांकडे निरखून पाहत होता. त्याची नजर विषाने भरलेली होती. त्याच वेळी गरुडाने सर्पावर तुटून पडावे त्याप्रमाणे श्रीकृष्णांनी कालियावर झडप घातली. कालिया त्यांना दंश करण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु श्रीकृष्ण चपळाईने भोवती फिरू लागले. कालिया आणि श्रीकृष्ण असे लढत असताना कालियाला थकवा येऊ लागला आणि क्रमशः त्याची सगळी शक्तीच संपुष्टात आली. श्रीकृष्णांनी त्वरित त्याच्या फणांना पकडून खाली ओढले आणि चपळाईने वर उडी घेतली. त्यावेळी त्यांचे चरण कमळ त्या फणांवरील मण्यांच्या किरणांनी अरुण वर्णाचे दिसू लागले आणि नृत्यादी अखिल ललित कलांचे मूळ गुरु असे ते नटराज श्रीकृष्ण त्याच्या शेकडो चंचल फणांवर चपळाईने नृत्य करू लागले. असे दृश्य पाहून उच्च लोकातील निवासी जनांनी ढोल, नगारे, विविध प्रकारच्या बासऱ्या अशी वाद्ये वाजवून स्तुतिगान करीत गगनातून पुष्पवृष्टी केली. अशा रीतीने गंधर्व, सिद्ध, देवी देवता असे अखिल स्वर्गनिवासी जन अतिशय प्रसन्न झाले. श्रीकृष्णांचे असे नृत्य चालू असताना कालिया त्यांना दुसऱ्या फणांनी खाली ओढण्याचा प्रयत्न करू लागला. कालियाचे 100 फण होते, परंतु श्रीकृष्णांनी त्या सगळ्यांचे नियंत्रण केले. श्रीकृष्ण आता आपल्या चरणांनी कालियाच्या फणांवर जोराने आघात करू लागले आणि त्याला तो मार असहनीय होऊ लागला. कालिया त्या जबर आघातामुळे अखेर जीवनाशी संघर्ष करण्याच्या स्थितीवर पोहोचला. तो विष ओकू लागला. मुखावाटे विषारी द्रव्य उगाळून टाकताना त्याची पापपूर्ण अवस्था कमी होत गेली.
अतिशय क्रुद्ध होऊन तो आपल्या अस्तित्वासाठी संघर्ष करू लागला आणि त्याने भगवंतांना ठार मारण्यासाठी एक फणा उभारण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळी श्रीकृष्णांनी लत्ता प्रहार करून त्याचा तो प्रयत्न देखील हाणून पाडला आणि त्या फणावर ते नाचू लागले. जणू काही तेथे भगवान विष्णूंची उपासनाच चालली होती आणि त्या सर्पाच्या मुखांतून बाहेर पडणारे विषारी फवारे जणू काही फुले अर्पण करू लागली. आता कालिया विषाऐवजी रक्त ओकू लागला. आता तो पूर्ण थकून गेला होता. भगवंतांच्या लत्ता प्रहाराने आपले सर्व शरीर चूर्ण झाल्यासारखे त्याला वाटत होते. आता तो विचार करू लागला की हा बालक कृष्ण कदाचित भगवंत असावा आणि अखेर तो अखिलाचा स्वामी भगवंतच असल्याचा निर्धार करून त्याने त्यांना आत्मसमर्पण केले. आता पुढे काय झाले? कालिया दमनाची गोष्ट इथेच संपत नाही. तर पुढे काय झाले हे ऐकण्यासाठी तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ बघावा लागेल. त्यासाठी तुम्ही बेल आयकनला लगेच प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोवर मला आज्ञा द्या. कृष्णाची कृपा सदैव तुमच्यावर राहो.